मकर संक्रांत सण माहिती. मकर हा शब्द मकर राशीला संबंधित आहे, तर संक्रांती याचा अर्थ संक्रमण असा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य धनु राशीपासून मकर राशीत प्रवेश करतो. एक राशीला सोडून दुसऱ्या राशीत प्रवेश करण्याच्या प्रक्रियेस संक्रांती म्हणतात. सूर्य मकर राशीत प्रवेश करत असल्याने यावेळेस मकर संक्रांती असे म्हणतात. हिंदू महिन्यानुसार मकर संक्रांती उत्सव पौष शुक्ल पक्षामध्ये साजरा केला जातो. संक्रांत या उत्सवात पतंग महोत्सव म्हणूनही ओळखले जाते. या दिवशी छोट्या मुलांपासून मोठ्यापर्यंत पतंग उडवतात. पतंग उडवण्यामागचे महत्त्वाचे कारण म्हणजे काही तास सूर्यप्रकाशात घालवणे, जे आरोग्यासाठी लाभदायक ठरते. गुजरातमध्ये पतंग महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. महाराष्ट्रात हा सण 3 दिवस साजरा करतात. यास भोगी, संक्रांत व किंक्रांत अशी नावे आहेत. संक्रांतीस आप्तस्वकीयांना, मित्रमंडळींना आणि लहान मुलांना तिळगुळ वाटतात. तसेच स्त्रिया या दिवशी तिळगुळ घ्या आणि गोड बोला असे म्हणून हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. रथ सप्तमी हा संक्रांतीच्या हळदी कुंकवाचा शेवटचा दिवस असतो. मराठी स्त्रिया संक्रांतीच्या दिवशी आवर्जून काळी साडी नेसतात. संक्रांतीला तिळाचे फार महत्त्व आहे. हा काळ थंडीचा असतो, त्यामुळे अंगात उष्णता निर्माण होण्यासाठी तीळ खातात. तसेच बाजरीची भाकरी, लोणी, मुगाची खिचडी, वांगी, सोलाने, पावटे, गाजर अशा इतर शक्तिवर्धक पदार्थांचा वापर जेवणात केला जातो. या दिवसापासून वसंत ऋतूला सुरुवात होते आणि बीजांना अंकुर फुटतात. दरम्यान खरीप पिकांची कापणी झालेली असते आणि रबी पिकांची पेरणी होते. यामुळे हा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा सण मानला जातो. धन्यवाद.